हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं अमितास टेस्टी रेसिपीमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत ब्रोकोली, कॅरेट आणि बीटरूट सलाडची रेसिपी, जी एकदमच हेल्दी रेसिपी आहे आणि हे वेट लॉससाठीही खूप उपयोगी आहे. चला आपण पाहून घेऊया ह्याची रेसिपी. ह्यासाठी आपण एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल घालून घेतला आहे. ऑलिव्ह ऑइल तापल्यावर आपण ह्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट घालून घेणार आहोत. जिंजर गार्लिक पेस्टला आपण छान परतून घेऊ, जेणेकरून त्याचा रॉ स्मेल निघून जाईल. तर जिंजर गार्लिक पेस्ट परतून झाल्यावर आपण यामध्ये घालणार आहोत ब्रोकोली, जी मी स्वच्छ करून घेतली आहे आणि त्याला कापून घेतलं आहे. आता आपण ह्या ब्रोकोलीला छान परतून घेऊया 2 ते 3 मिनिटांसाठी. ब्रोकोली परतून झाली आहे. आता आपण ह्यामध्ये गाजर घालून घेऊया, ज्याला मी कापून घेतला आहे, उभे चिरून घेतला आहे. ह्याला देखील आपण परतून घेऊया. हे दोघे देखील छान परतून झाले आहेत. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत हिमालयाचं पिंक सॉल्ट. जर तुमच्याकडे पिंक सॉल्ट नसेल तर तुम्ही आपलं साधं मीठ देखील वापरू शकता. आता आपण घालणार आहोत ब्लॅक पेपर, म्हणजे काळी मिरची पावडर. आणि त्यानंतर मी इथे बीट घालून घेतलं आहे, जे मी बीट बारीक चिरून घेतलं होतं. आता ह्या तिघांनाही आपण छान परतून घेऊया. हे असं परतून घेतल्यामुळे छोटे मुले देखील ह्यांना नीट खाऊ शकतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा आणि ह्याच्यावर कमेंट देखील करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला हे माझं पुढची रेसिपी आली तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आधीच मिळेल. आता आपण इथे घातलं आहे रेड चिली फ्लेक्स. जर तुमच्याकडे रेड चिली फ्लेक्स नसल्यास तर तुम्ही ते स्किप करू शकता. असं देखील सलाड खूप छान लागतं. आता आपण ह्यांना व्यवस्थित परतून घेऊया 2 ते 4 मिनिटांसाठी. मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे सलाड रेडी आहे. आता आपण ह्याला सर्व करून घेऊया एका सर्विंग बॉलमध्ये किंवा प्लेटमध्ये. हे सलाडची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.